हॅलो फ्रेंड्स, आज मी फोडणीची खिचडी बनवणार आहे। चवीला अप्रतिम आणि सिंपल अशी ही खिचडी आहे, कोणी पण बनवू शकते। त्यासाठी इथे मी 2 ग्लास पुलावचे राईस घेतलेले आहे। ही दावतचा राईस आहे आणि 1 ग्लास मी मुंगाची डाळ घेतली आहे। ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी आधीच। इथे मी कोथिंबीर अर्ध्या वाटीपेक्षा शेंगदाणे घेतले आहे। वाळलेल्या सुक्या मिरच्या घेतल्या आहे 5-6, कढीपत्ता घेतला आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि जिरा घेतला आहे 1.5 चम्मच। आता इथे मी फोडणी देणार आहे खिचडीला। त्यासाठी इथे तेल घातलं आहे। तेलामध्ये शेंगदाणे घातले। शेंगदाणे छान भाजू द्यायचे, छान फुटू द्यायचं त्याला। त्यानंतर इथे मी जिरं घातलं, छान झालेला आहे। त्यानंतर कढीपत्ता घातला आहे। कढीपत्ता पण छान झालेला आहे। त्यानंतर कोथिंबीर घातली आहे, त्यांना मिक्स करून घ्यायचं। हिरव्या मिरची घातल्या आहे आणि लाल मिरच्या पण घातलेल्या आहे। जर तुम्ही एकच कोणत्या पण मिरच्या वापरत असाल तर तुम्ही वापरू शकता। धन्याची पूड घातली आहे मी, 1 चम्मच घातली आहे छान भरून। छान मिक्स करून घ्यायचं पूर्ण मसाला। आलं लसूणचा पेस्ट घातला आहे 1 चम्मच। आलं लसूणचा पेस्ट नक्की घाला, त्याने छान टेस्ट येते आपल्या खिचडीला। हळद घालत आहे चम्मच भरून छान, आणि थोडं टेस्ट येण्यासाठी तिखट घातलं आहे मी, आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। हे पूर्ण मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर इथे धुवून ठेवलेली मुगाची डाळ घातली आहे, ते पण छान मिक्स करून घेतली मी। आणि हे तांदूळ मी अर्धा तासाच्या आधी धुवून घेतलेले होते, ते पण घातले। त्याला पण छान मिक्स करायचे यामध्ये। छान मिक्स झालेले आहे तांदूळ। तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये आलू सुद्धा घालू शकता। आणि इथे गरम केलेलं पाणी घातलं आहे मी। इथे गरमच पाणी वापरायचं, नाहीतर तांदूळ पूर्ण तुटू शकतात। उकळी येऊ द्यायची। छान उकळी आलेली आहे। तांदूळ पण छान फुगलेला दिसून राहिलाय। चेक करून बघणार आहे मी, थोडा फुगलेला आहे तांदूळ। आता इथे मी याचं झाकण लावून देणार आहे कुकरचं, आणि याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे। एक शिट्टी झालेली आहे। हाय फ्लेम वरतीच मी दोन्ही पण शिट्ट्या करून घेणार आहे। दोन्ही पण शिट्ट्या झालेल्या आहे। कुकर थंड झालेला आहे, ओपन करून बघणार आहे मी। खिचडी झालेली आहे, छान मोकळी झालेली आहे खिचडी, आणि चवीला पण खूप अप्रतिम झालेली आहे। चेक करून बघूया। बघू शकता तुम्ही, छान मोकळी मोकळी झालेली आहे। एकही दाणा एकाही दाण्याला चिपकलेला नाही आहे। ही खिचडी तुम्ही टोमॅटोच्या चटणीसोबत खाऊ शकता, चवीला अप्रतिम वाटते। आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा। आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक यू।